आंदोलन करतोय आणि माझ्या मित्र आमदारांनो, आपण या ठिकाणी आज रस्ता रोको आंदोलन करत आहोत. कल्याण नगरावर आलो ते आपण आलो आहोत. या ठिकाणी पोलीस मित्रांना मी धन्यवाद देतो आम्हाला सहकार्य केल्याबद्दल. आमच्या योजना हक्काच्या नाही, कुणाच्या बापाच्या. आम्ही नेहमी सांगत असतो पैसा भरती झाली पाहिजे. लोकसंख्या महाराष्ट्र पेटले, एक तर आदिवासी समाज पेटतले आणि पेटले तो विजेते अशा प्रकारचा आमचा समाज आहे साहेब. आणि म्हणजे सरकारला हे झोपलेल्या सरकारला मी आवाहन करतो की आमची पैसा भरती झाली पाहिजे. पैसा भरतीचा कायदा असा, ज्या गावामध्ये शिक्षक डिएड झाले त्याच गावामध्ये त्या डिएड झालेल्या शिक्षकाला नोकरी दिली पाहिजे. अशा प्रकारचा महाराष्ट्र क्षेत्राचा चार आहे. पण तो चार कोणी अंमलात आणत नाही. कुठला तरी एखादा भारतामध्ये डिएडवर येतो, मग तो कोपऱ्यामध्ये जात नाही, त्या ठिकाणी मुथाड्याला जात नाही, तो आंब्यात दिला जात नाही. आणि म्हणून पैशाचा कायदा असा आहे पत्रकार मित्रांनो, ज्या छात्रामध्ये डिएड झालाय त्याने त्याच गावामध्ये शिक्षक म्हणून काम करायचं. ज्या गावामध्ये नर्सिंग कोर्स झालाय त्या महिलेने त्याच गावात नर्सिंग म्हणून काम करायचं. असा राज्य क्षेत्राचा चार असताना सुद्धा आमची दिशाभूल केली जाते. सर्व या ठिकाणी आजी माजी सरपंच असतील, कार्यकर्ते असतील, सर्व संघटना अधिकारी आम्ही रस्त्यावरती उतरलो आहोत. परंतु निश्चितपणे आमच्या डोक्याला लाल पागट आहे आणि आम्हाला भिसा मुंडाची आठवण आहे. आम्हाला जर सतावलं आणि जरी पैसा भरती जरी रिक्षांच्या आतमध्ये जर चालू केली नाही तर यांच्या डोक्या आम्ही लाल केल्याशिवाय राहणार. अशा प्रकारचा माझा पत्रकार मित्रांनो विचार आहे. आणि म्हणून आम्ही शांततेमध्ये साहेब साठे साहेब, आमचं आंदोलन शांततेमध्ये असतो. इथं कधी कधी आमचं आंदोलन हे डेंजर असतो. आम्ही काय करतोय माहितीये का, मारकी बैल आणतो. मारकी बैल तो बैल सोडून द्यायचा, मग त्याला उत्तर टाक, नाही त्याने ऐकलं ना तर मग आम्ही गाढवा आणतो. गाढवा गाढवांचा मोर्चाला बेकार, मग गाढवाला अक्कल, मग या शासनाला अक्कल नाही याचा अर्थ असा होतो. म्हणजे वेगळा लक्षा वेगळा मोर्चा असेल, गाढवांचा मोर्चा निघू शकतो, मारक्या बैलाचा मोर्चा निघू शकतो, हातामध्ये दाडका घेऊ शकतो. आणि आमच्याकडे साहेब धरपकड मोर्चा. धरपकड म्हणजे काय, खाली डोक्यावर पाय, खाली डोक्यावर पाय, त्याला म्हणतात धरपकड. धरपकड मोर्चा हा फक्त आम्हीच काढावा. आणि आमचा मोर्चा जेवढा शांत तेवढा डेंजर पण आहे. आम्ही अनेक वेळा या ठिकाणी कंदेल नगर आहे रोड अडवला आहे, पण कुठेही आमच्या मोर्चाला गालबोट लागला नाही. ही सर्व माणसं आमची ताकदीने आणि विचारणे साहेब आले. रात्री आम्हाला वर 70 रुपये द्यायला नोटीस दिलं पीआय साहेबांनी. आम्ही नोटीस घेतलं, आम्ही पोस्ट पण नाही घेतली. म्हटलं आमचा मोर्चा शांतत होता, आम्हाला नोटीसची काय भीती नाही, आम्हाला आमचा हक्क आमच्या रिक्त जागा. आणि आमच्यामध्ये जे बोगसगिरी झाले त्या बोगस लोकांना नोकरीमधून काढून टाकला पाहिजे आणि त्याच्या ठिकाणी आमच्या तरुणांना घेतलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि म्हणून पत्रकार मित्रांनो, मगाशी गोविंदरावनी सांगितलं 25 आमदार आहेत आमच्या आदिवासी राखीव. अरे ते 25 आमदार का झोपलेत का? 15 आमदाराजवळ 2-3 महिने, 2-3 महिने ना एका कदाचित विधानसभेमध्ये गेला. तुम्हाला इथं रस्ता रोको करायची गरज येणार नाही. हा देवराम लांडे आदिवासी बादल इली मंडळामध्ये खुडच्या डोक्यात घातल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा शब्द मी या ठिकाणी समाज बांधवांना देतो. निवडणुका येतील, निवडणुका जातील, पण जे 25 आमदार आहेत ना यांनी सरकारमधून बाहेर पडलं पाहिजे. सरकारमधून थोडीशी लाज वाटली पाहिजे यांना. शरम शरम म्हणतो ना. अरे 25 आमदार तुम्ही राखीव आहेत, राखीव कोट्यामधून आदिवासी मधून निवडून येतात आणि तुमची पैसा भरती नाही होत, तुम्ही काय करता तिथं? मंत्रिमंडळामध्ये अधिवक्त्यामध्ये प्रश्न मांडत नाही, तुम्हाला लाज नाही वाटत, तुम्हाला कोणी काय भाऊ नाही बहीण नाही अशा प्रकारचे. खरं तर 80 आमदार त्या ठिकाणी गेलेले 25, म्हणून आदिवासींच्या प्रश्न न मांडल्यामुळं ह्या गरीब आदिवासींना या ठिकाणी रस्त्यावर यावं लागतंय. त्या ठिकाणी जर त्यांनी निषेध नोंदवला आणि जर विधिमंडळामधून बाहेर पडलं तर ही मोर्चे काढण्याची वेळ येणार नाही. 25 आमदार जरी बाहेर निघाले तरी सरकारला हजराला विचार करावा लागतोय. इथं एका एका आमदारला 50-50 खोकी देऊन फोडावं लागतं. अरे सांगायचं कधी करणार आहेत की खोकी गेली तिकडे नदीमध्ये
खोटी गेली धरणामध्ये, पण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ना आम्हाला रस्ते द्यायचे. पण मी जबाबदारीने बोलतोय दत्ताराऊ, आपण सारे जण या ठिकाणी आलात. खरोखर मी तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आणि आजी आजी माजी सरपंचांना मी धन्यवाद देतो. आणि इथून पुढच्या भविष्य काळामध्ये लढायचं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिका आणि संघटित व्हा आणि लढा. रडू नका, तर आता रडायचं नाही, आता लढायची वेळ आलेली आहे. लढायचं तर ताकदीने. अरे किती लढा ताकद, आम्ही नाही वाकत, आम्ही कधीच वाकत नाही. आणि म्हणून ताकदीची लढा हा संघर्ष ताकदीचा. मित्रांनो, आपण एकत्र आल्याशिवाय आणि संघर्ष केल्याशिवाय इथून पुढच्या भविष्य काळामध्ये तुम्हाला आम्हाला न्याय मिळणार नाही. प्रश्न कोणता असू द्या, संघर्ष कोणता असू द्या, त्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला संघर्ष करायचंय. मी परत एकदा सर्व पोलीस परिषदाला धन्यवाद देतो, कारण ट्रॅफिक थांबवणं, लोकांवर अन्याय करणं हे आम्हाला परवडणार नाही, आम्हाला ते पटणार नाही. आणि म्हणून मी आदित्य खाणे होता आवाजारा मंत्रालयापर्यंत गेला पाहिजे, त्या 25 आमदारांपर्यंत गेला पाहिजे. आता जोरदार सर्वांनी घोषणा द्यायची जोरात करून. अरे किती इच्छा.